हॅलो गाईज, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळतील. ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं असेल त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि आज आपण आलो आहोत मुंबईच्या फिल्म सिटीमध्ये. मुंबईची फिल्म सिटी हे गोरेगाव वेस्टमध्ये येते. गोरेगाव वेस्टला जे नॅशनल पार्कचा भाग आहे तिथे फिल्म सिटी आहे. आणि हा खूप मोठा असा 520 एकरचा एरिया आहे. बरंचसं जंगल आहे आणि बऱ्याचशा बॉलिवूडच्या असतील, मराठी असतील, चित्रपटांचं, सिरियल्सचं शूटिंग जे असतं ते इथे होतं. तर आज आपण तेच बघणार आहोत, फिल्म सिटीमध्ये कुठे शूटिंग होतो. तर चला तर मग बघूया मुंबईची फिल्म सिटी. तर हे आहे दादासाहेब फाळके चित्रनगरी, म्हणजेच मुंबई फिल्म सिटीचं प्रवेशद्वार. 1970 दरम्यान ही चित्रनगरी उभारली गेली होती आणि 2001 साली हिचं नामकरण जे आहे ते दादासाहेब फाळके चित्रनगरी असं करण्यात आलं. तर गेल्या गेल्या आपल्याला ही अशी एक गोल बिल्डिंग दिसते जिथं बऱ्याच गोष्टींचं शूटिंग झालं आहे. भूतनाथ, धूम टू अशा मूवीजचं जिथे शूटिंग झालेलं आहे. अमिताभ बच्चनची ॲड जर तुम्ही पाहिली असेल, किंवा हे चिंताता चिता जे गाणं आहे अक्षय कुमारचं त्याचं शूटिंग इथे झालेलं आहे. तर आत्ता तुम्ही ते हिरव्या रंगाचं फलक पाहिले असतील तर तिथे तुम्हाला कुठल्या दिशेला काय आहे याचे बोर्ड्स दिसतील, म्हणजे तुम्हाला दिशा कळणं सोपं जाईल. कारण फिल्म सिटी म्हणजे सगळं जंगलच आहे, त्यामुळे आतमध्ये रस्ते माहीत नसणाऱ्यांना हरवण्याची शक्यता असते. नवीन आर्टिस्ट रोज येत असतात त्यामुळे. तर हे आहे आपलं सगळ्यात पहिलं लोकेशन. इथे खूप पूर्वीपासून वेगवेगळ्या सिनेमांचं वगैरे चित्रीकरण झालेलं तुम्ही पाहिलं असेल. आणि आत्ता इथे नवीन मूवीच्या हिशोबाने काहीतरी सेट बनवला जातो आहे. तर आत्ता आपण जातो आहे आतमध्ये. तुम्हाला आठवलं का हे लोकेशन कुठलं आहे? बरं, तर हे आहे पूर्वीपासून बॉलिवूडच्या मूवीचं जुनं असं मंदिर. हे तुम्ही बऱ्याचशा सिरियल्समध्ये वगैरे सुद्धा पाहिलेलं असेल, मराठी हिंदी दोन्ही. हे कुछ कुछ होता हैमध्ये असं लाल रंगाचं होतं. तर आत्ता या मंदिराचं जे आहे व्हाईट कलरचं पेंटिंग केलेलं आहे. इथे देव नाही आहे, काही नाही आहे, त्यामुळे हे मंदिर तुम्हाला आत्ता वाटणार नाही आहे. आतून ओळखता नाही आलं तर बाहेरून मात्र हे मंदिर मंदिरच दिसतं. आणि ज्या कोणत्या देवाचं मंदिर दाखवायचं असेल त्यानुसार मूर्ती आणि डेकोरेशन केलं जातं. आणि मंदिराच्या समोरच्या भागातच एक सेटचं काम सुरू आहे, तिथे कदाचित पोलीस स्टेशन बनवत आहे. फिल्म सिटीमध्ये एक नुसती भिंत आहे आणि हे घर दाखवलं जातं मूवीमध्ये. हे बघा सलमान खानच्या गाण्यामध्ये. आता यानंतर आपण आलो आहोत इथं कपिल शर्मा शोच्या सेटच्या इथे. आणि तुम्ही बघू शकता कपिल शर्मा शोचा सेट बाहेरून दाखवते मी तुम्हाला. आणि बाहेरून बघितल्यावर असं वाटतच नाही की आतमध्ये इतका सुंदर सेट असतो, पण जनरली शूटिंगचे सेट्स हे असेच असतात. आणि आपण आत जाणार नाही आहोत कारण शूटिंग पण सुरू नाही आहे आणि परत परमिशनचा वगैरे इश्यू नकोच. त्याचप्रमाणे इथे आपण आता जाताना गाडीवरून तुम्ही बघू शकता इथे आतमध्ये सगळ्या सिरियल्सचे वगैरे सेट्स आहेत. बाहेरून असं पत्र्यांचं कंपाऊंडच असतं. आणि इथे डाव्या बाजूला आपण जर बघितलं तर सलमान खानचं जे हिंदी बिग बॉस आहे त्याचा सेट आपल्याला दिसतो. आणि बिग बॉसचं घर आतून किती सुंदर दिसतं पण बाहेरून असं दिसतं. तर आता आपण आलो आहोत इथं एका घराच्या सेटच्या इथं. आणि इथं बऱ्याच मूवीजचं शूटिंग झालं आहे. तुम्हाला जर हे कुठे बघितलं आठवत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ॲक्च्युली इथं हिंदी सिरियलचं शूटिंग चालू आहे आत्ता, त्यामुळे मध्ये मध्ये आवाज येत राहतो. तर इथे जे हे घर आहे इथे अमिताभ बच्चनचं बागमान मूवी जो आहे त्याचं शूटिंग झालेलं आहे. सिंगम मूवीमध्ये ही जागा आपल्याला शाळा दाखवली गेली होती. बागमानमध्ये घरासमोरचं जे शूटिंग होतं, होळीचा सिक्वेन्स होता. आणि सिंगममध्ये जयकांत शिकरे पळत येतो ते वगैरे तुम्ही सगळं बघितलं असेल तर तुम्हाला आठवत असेल. आणि आता इथं सिरियलसाठी त्यांनी इथे दर्गासारखं बनवलं आहे. इथे कव्वालीचा वगैरे सेटअप लावलेला आहे. आणि इथे आत्ता थोड्या वेळानंतर तुम्ही बघत असाल गाईडसोबत काही टुरिस्ट आलेले आहेत, इथे तुम्हीही येऊ शकता. ते कसं मी तुम्हाला सांगेन थोड्या वेळाने, पण आता आपण आधी फिल्म सिटी फिरून घेऊया. तर मी जसं सांगत होते तसं इथं टुरिस्टला यायसाठी अशी बस असते, तिचं बुकिंग तुम्ही करू शकता. आणि असे तुम्हाला जाताना वेगळ्या वेगळे शूटिंग चालू असणारे त्यांचे युनिट्स, त्यांच्या व्हॅनिटीज आणि बऱ्याचशा गाड्या, जेवण लागलेलं वगैरे सुद्धा रोडवर बघायला मिळेल.
आता तुम्ही बघू शकता इथे आहे बॉलिवूडचं फेमस कोर्ट. मेरी जंग मध्ये तुम्ही ह्याला पाहिलं असेल, बऱ्याच मूवीज मध्ये पाहिलं असेल. इधर हिरो को न्याय के बजाय तारीख पर तारीख, तारीख पर तारीख मिलती रही है. तर आपलं नेक्स्ट लोकेशन आहे एक हिल स्टेशन जे मुंबईमध्ये आहे. आणि म्हणजे मूवीजमध्ये जनरली तुम्हाला कुठलंही हिल स्टेशन दाखवायचं असेल, कुठलंही थंड हवेचं ठिकाण दाखवायचं असेल, तर या जागेचा वापर केला जातो. काय करणार, फक्त स्वेटर शाल वगैरे ओढायला देणार आणि झालं तुमचं थंड हवेच्या ठिकाणचं शूटिंग. तर ही आहे ती जागा. आणि या जागेचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हे, तर इथं तुम्हाला बघितल्यावर असं वाटत असेल की किती उंचीवर आहोत आपण, पण कुणाला धक्का द्यायचा असेल तर या जागेचा वापर केला जातो. कारण तुम्ही जर खाली बघितलं तर हे बघा, इथे खाली कॅमेरा लावला जाऊ शकतो आणि तुम्हाला पकडायला कोणीतरी थांबू शकतं. त्यामुळे कुणालाही ढकलायचं असेल विलेनला किंवा असं काहीतरी जेव्हा दृश्य असेल तेव्हा या जागी शूटिंग केलं जातं. आणि समोर असा सुंदरसा नजारा आहे. ऋतिक रोशनचा जो कहोना प्यार है मूवी होता त्याच्यामध्ये स्वित्झर्लंडच्या घराच्या खिडकीतून हे दृश्य आपल्याला दिसतं. आणि इथे ऑब्व्हियसली तुम्ही बघू शकता असं कुठल्याही चित्रपटाचं शूटिंग होऊ शकतं थंड हवेचं ठिकाण दाखवलं असेल तर त्यानुसार सेट लावून. तर ही आहे पोलिसांची खोटी वॅन. आणि या रस्त्यांवरती जे पण धावायचे पकडायचे रस्त्यांवरचे जे काही शूटिंग्स असतील हे फिल्म सिटीच्या या रस्त्यांवरच होतात. आणि हा आहे खूप ठिकाणी वापरला जाणारा बॉलिवूड मूवीजमधला तलाव. तर जे कोणतंही लोकेशन दाखवायचं असेल त्यानुसार ह्या तलावाचा वापर केला जातो. आता मनवा लागे या गाण्यामध्ये तुम्ही इथं मध्ये ब्रिज बनवलेलं आणि त्याच्यावरती ते गाणं शूट केलेलं बघितलेलं असेल. किंवा देवदास मूवीमध्ये शाहरुखचा जो पाण्यातला सीन होता, म्हणजे कोलकाता बेंगॉल साईडचं जे शूटिंग होतं ते इथेच झालं होतं खरं तर. आणि अशा प्रकारे जरी अगदी फॉरेन लोकेशन जरी असेल तरी ते दाखवायचं असेल तरी ते इथेच दाखवून शूट केलं जातं. तर हा आहे फिल्म सिटीचा तलाव जिथे शूटिंग होतं. आणि बाजूने बघाल तर पूर्ण जंगल आहे. आणि मूवीजमध्ये तुम्ही हा तलाव खूपदा बघितला असेल. आणि आता आपण जाणार आहोत फिल्म सिटीच्या सगळ्यात उंचावरती असणाऱ्या भागात जिथे मोस्टली हेलिपॅड वगैरे दाखवायचं असेल तर शूटिंग केलं जातं. तर हे आहे ते पूर्ण असं रिकामं मैदान जे सगळ्यात उंचीवर आहे. आणि पूर्वीच्या काळात मोस्टली जे कुठलेही हेलिकॉप्टर किंवा याच्यासोबतचे सीन्स असतील विमान छोटंसं त्याच्यासोबतचे सीन्स जे आहेत ते इथे शूट केलेले जायचे. आणि जेव्हा पण याला हेलिपॅड बनवायचं असेल तिथे ते फक्त एचचा जो साईन असतो हेलिपॅड साडीचा तो काढला जातो आणि तसं बनवलं जातं. आणि हे आहे मग फिल्मसिटीचा हेलिपॅड. आणि इथे आपल्याला वेगळ्या वेगळ्या लोकेशन्सवरती असे बोर्ड्स लिहिलेले दिसतात जिथं माहिती लिहिलेली असते की काय काय इथे झालेलं आहे शूट. हेलिपॅडच्या एका भागामध्ये तुम्ही जर गेलात तर पवई लेक जो आहे तो दिसतो इथून आपल्याला. आणि या बाजूला सुद्धा बऱ्याच मूवीचं शूटिंग झालेलं आहे. नो एंट्री किंवा वेलकम असे जे मूवीज आहेत त्यांचं शूटिंग या साईडला झालेलं तुम्ही पाहिलं असेल. आणि रस्त्याने जातानाच आपल्याला एका ठिकाणी मराठी बिग बॉसचा सेट सुद्धा दिसतो. इथे बघा महेश मांजरेकरांचे फोटो वगैरे लावलेला दिसतो आहे बिग बॉसचा सेट आपल्याला. आणि असेच तुम्ही रस्त्याने जाताना तुम्हाला वेगळे वेगळे सिरियल्सचे, आता इथे तारा राणीचा सेट आहे, असे वेगळे वेगळे सेट कुठल्या सिरियलचं शूटिंग कुठं चाललेलं आहे हे तुम्हाला असे बाहेरचे बोर्ड्स बघून कळू शकतं. तुम्हाला आता उदाहरणच द्यायचं म्हणलं तर सुख म्हणजे नक्की काय असतं ही महेश कोठारेंचं प्रोडक्शन असणारी जी सिरियल आहे तिचं शूटिंग इथे आतमध्ये होतं. आता तुम्हाला हे दाखवती आहे कारण सध्या सगळ्यात जास्त पाहिली जाती आहे, लोक सर्च करून करून कुठे शूटिंग होतं याचं हे बघतायत, म्हणून मी तुम्हाला इथून दाखवते. आतमध्ये आपण जाणार नाही आहोत पण साधारण इकडे आतमध्ये त्याचं शूटिंग होतं इतकंच मी तुम्हाला सांगू शकते. ही आहे ते फिल्म सिटी टूरची बस ज्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगू शकते. हिचं बुकिंग तुम्ही करून म्हणजे ऑनलाईन करू शकता किंवा इथे फिल्म सिटीच्या बाहेरही तिकीट काढू शकता आणि या टुरिस्टप्रमाणे गाईडसोबत फिरायला येऊ शकता. मी तुम्हाला याची लिंक देते की तुम्ही कुठून बुक करू शकता. आणि हा स्पॉन्सर्ड वगैरे व्हिडिओ नाही आहे अजिबात, तुम्हाला फिल्म सिटी दाखवणं इतकाच उद्देश होता माझा. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आता तरी सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप मिळेल, म्हणजे मी व्हिडिओ टाकलेला तुम्हाला समजेल. आणि नवीन अशाच एखाद्या सुंदरशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये भेटू लवकरच. तोपर्यंत स्वतःची आणि घरच्यांची काळजी घ्या आणि मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा. आणि ही होती आपली मुंबईची फिल्म सिटी.